नमस्कार, मी कौशल्य यादव बार्शी परंड्याची आहे। आज शेंगदाण्याचे पिठलं कसं करायचं ते मी सांगणार आहे। शेंगदाण्याच्या पिठल्यासाठी हे शेंगदाण्याचे कूट, कोथिंबीर, मीठ, हळद, जिरे, तिखट आणि फोडणीला तेल, पाणी तयार करू। आपण कढई ठेवू गॅसवर। मी गॅस चालू करते। कढई ठेवू, कढईत तेल घालू। कढईत तेल घातलेलं आहे। आता तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी टाकायची। तेल गरम झाले, आता जिरी, मोहरी घालायची। हळद घालूया फोडणी। मोहरी, जिरी तडतडली आहे, आता थोडं पाणी घालू। पाणी घातलं, आता तिखट मीठ घालू। आता तिखट मीठ घालूया। कोथिंबीर घालू। आता हे कूट घालू। पाणी उकळलं आहे, आता हे कूट घालू। हे तयार झालेलं आहे। याच्यावर कूट घालू। अजून हे कोथिंबीर, आता गॅस बंद करू। झालं हे पिठलं तयार। लवकर करायला आणि हे ह्याच्यात प्रवासात चांगलं राहतं। 2-3 दिवस टिकतं, ह्याला काही होत नाही, खराब होत नाही, भेटत नाही, काय नाही। हे आपण काढून घेऊ कशात तरी। आता हे शेंगदाण्याचे पिठले तयार झाले आहे। हे 2-4 दिवस राहतं, खराब होत नाही आणि प्रवासात फार चांगलं असतं।